आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते आपला सन्मान करण्यात येतोय। कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते माधुरी खराडे यांचा शाही सन्मान करण्यात येतोय। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।